वेलकम टू शीतल्स रेसिपी। एखाद्या वेळेस घाई गडबडीत आपल्याला जेवण बनवावं लागतं। अशा वेळी एखादी भाजी अगदी कमी वेळात म्हणजे 5 मिनिटात कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। ही भाजी अगदी 5 मिनिटात होते आणि तितकीच टेस्टी लागते। चला तर मग ही मस्त अशी भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूया। आता एका कुकरमध्ये एक पळी भरून तेल टाकून घ्यायचं। तेल गरम झालं की यामध्ये जिरे मोहरी टाकायची। जिरे मोहरी छान अशी आपल्याला तडतडू द्यायची आहे। त्यानंतर इथं मी अर्धा चमचाभर आलं आणि लसणाची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची। आलं लसूण आपल्याला या तेलावर छान असं परतून घ्यायचं आहे। आलं लसूण आपलं छान परतून झालं की आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। इथं मी मीडियम साईजचा एक कांदा अगदी बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये टाकून छान असा याला तांबूस रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजून झाला की यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेला एक छोटासा टोमॅटो, तोही अगदी छान यामध्ये परतून घ्यायचा आहे। ही भाजी करायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे, अगदी कमी वेळात होते आणि तितकी टेस्टी लागते। आता या भाजीला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी एक छोटा चमचा भरून मी यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे। बेसन पीठही छान या तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे या भाजीला छान असा बाइंडिंग येतं आणि भाजी अगदी छान अशी हॉटेलसारखी होते। आता कांदा आणि हे परतून झालं की यामध्ये आपण थोडीशी हळद, एक चमचाभर लाल मिरची पावडर, त्यानंतर धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि किचन किंग मसाला हे थोडं आपल्याला चवीनुसार यामध्ये टाकायचे आणि थोडंसं या तेलावरती आपल्याला हे मसाले सर्व परतून घ्यायचे। मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं, कारण ह्या मसाल्यांना आणि कांदा टोमॅटो आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे। त्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे। पाणी बघा मी इतपत टाकलेलं आहे की थोडंसं सैलसर हे आपलं मिश्रण दिसावं। यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती शिजून घ्यायचं आहे। अगदी 2 मिनिटानंतर पाहू शकता मसाले अगदी छान शिजलेले आहेत, अगदी एकजीव झालेले आहेत, मसाल्यांनी तेलही छान सोडलेलं आहे। आता यामध्ये मी ओला वाटाणा, नंतर बटाटा आणि गाजर अशा भाज्या वापरलेल्या आहेत। कोणत्याही यामध्ये तुम्ही अजून भाज्या घालू शकता। माझ्याकडे आज ह्या अवेलेबल होत्या म्हणून मी ह्या वापरल्या। याऐवजी तुम्ही त्यामध्ये फ्लावरही घालू शकता, परसबीही घालू शकता। आता ह्या भाज्या आपण व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायच्या। चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं। तुम्हाला जर रस्सा भाजी आवडत असेल तर यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाका आणि थोडंसं आपल्याला थोडी सुक्की भाजी हवी असेल तर थोडंसंच पाणी टाका आणि यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून कुकरची फक्त आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे। एका शिट्टीमध्ये हे आरामात आपली भाजी छान शिजते आणि चवही अगदी छान लागते। शिट्टी होऊन कुकर गार करून घेतलेला आहे। अगदी भाजी छान अशी शिजलेली आहे, मस्त झालेली आहे। रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।